हाय हॅलो एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आता इथे छान अशी कोरडी मेथीची भाजी करणार आहोत खोड मिरचीमध्ये. त्यासाठी मी इथे मेथीची भाजी अशी छान निवडून घेतलेली आहे. बघू शकता लसूण असा कापून घेतलेला आहे. आता पातेल्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं तापलं की आपण तेल तापून झालेलं आहे. जिरे टाकून घेणार आहोत. ही साधी आपण कोरडी मेथीची भाजी बनवणार आहोत. ही अशी साधी भाजी लसणाची खूप छान लागते. आता जिरे आपले तडतडून झालेले आहेत. आपण लसूण टाकून घेणार आहोत. लसूण भरपूर घालायचं आहे या भाजीला. लसणाने या भाजीला छान चव येते. आणि आता आपल्याला थोडा लाल झाला की आपण हिरवी मिरची टाकून घेणार आहोत. इथे बघू शकता इथे आपल्याला लसूण असं छान लाल झालेला आहे. आता आपण या स्टेजला हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरवी मिरची पण छान परतून घ्यायची. मेथीची भाजी असं छान स्वच्छ निवडून त्याला 2-3 पाण्याने छान असे धुवून घेतलेले आहे. इथे मी थोड्या अशा कवळ्या काड्या पण टाकलेल्या आहेत. त्या कवळ्या काड्यांचा छान त्याच्यामध्ये आग होतो आणि येतं भाजीला अशी छान चव येते. ही आपण अशी साधी सिंपल आणि साधी भाजी बनवणार आहोत. फक्त हिरव्या मिरच्यामध्ये आणि लसणामध्ये अशा प्रकारची भाजी खायला पण छान टेस्टी आणि छान लागते. ही भाजी आपण भाकरीसोबत, पोळीसोबत आणि ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, भाकरीसोबत आपण खाऊ शकतो. आता ही भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आपण आता ही फोडणीमध्ये टाकून घ्यायची. आपली क्रीमी छान परतून झालेली आहे बघू शकता. आता आपण ही भाजी धुतलेली थोडी थोडी टाकून घ्यायची. आणि टाकून आपण त्याला असं छान परतून घ्यायची सगळी भाजी टाकून. थोडी आपण ह्या भाजीला चिरून पण टाकू शकतो. थोडी अशी चिरून पण अशी टाकू शकतो आपण अशी भाजी. इथे बघू शकता आपण सगळी भाजी टाकून घेतलेली आहे. याला आता फोडणीमध्ये असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. 15-20 मिनिटात आपण याला छान असं शिजवून घेणार आहोत. या भाजीला झाकण घेऊन ठेवून याच्यावर असं छान असं शिजवून घ्यायचं आहे. फक्त ही आपण अशी साधी भाजी बनवणार आहोत. अशी भाजी पण मीठ नंतर टाकणार आहोत. कारण ना मीठ भाजी कमी होऊन मीठ आपण आधीच टाकल्यामुळे ते खारट होते. नंतर आपण याला भाजी शिजून झाली का आपण नंतर मीठ टाकणार आहोत या भाजीला. आधीला असं छान शिजून घ्यायचं आहे. मग ते शिजून कमी होते ना, मग त्याच्यामुळे मीठ आपण नंतर टाकणार आहोत. आता याला आपण झाकण ठेवून 15-20 मिनटं छान शिजून घेणार आहोत. आता आपण या भाजीला झाकण ठेवून 15-20 मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे. इथे बघू शकता आता आपलं सगळं पाणी, त्याचं अंगचंच पाणी आपण याच्यात टाकलेलं होतं. हे सगळं पाणी आटून गेलेलं आहे. आता इथे आपण अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ कमीच टाकायचं आहे, लागेल तसं अंदाजानुसार. मी ते अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे. घ्यायचं आपण मीठ टाकल्यानंतर छान भाजी असे चांगल्या प्रकारे हलवून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भाजी अशी छान अशी तयार झालेली आहे. तर बघू शकता अशी आपण हिला वाफेवरच शिजवून घेतलेली आहे. फक्त याचं अंगच्या पाण्यातच ही भाजी आपण अशी शिजवून घेतलेली आहे. अशा प्रकारची भाजी खायला छान लागते आणि टेस्टी लागते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर भाजीचं पाणी ठेवायचं असेल, थोडा रस्सा ठेवायचा असेल तर तुम्ही थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून थोडंसं पाणी त्याच्यात शिजवलेलं पाणी पण ठेवू शकता. आणि कोरडी करायची असेल तर झाकण काढून तिला शिजवायची. ती कोरडी पण भाजी आपली छान तयार होते. अशा प्रकारची भाजी नक्की करून बघा.
मी इथे थोडासा रस्सा ठेवणार आहे.